स्पर्धा परीक्षा गणित स्पर्धा आणि अभ्यास एक हा व्हिडिओ सर्व कॉम्पिटिटिव्ह एग्जाम साठी उपयुक्त आहे. प्रश्न पहिला. एका शेतकऱ्याच्या शेतातील काही मजूर रोज टमाटर विक्री करता तोडतात. शेतकऱ्याने बाजारात टमाटर विक्रीस नेल्यानंतर त्याला 22,380 रुपये मिळाले. त्यामधून 19,250 रुपये त्याने 350 रुपये मजुरी दिली. तर किती मजुराला त्याने मजुरी दिली? या ठिकाणी आपणास पर्याय दिलेले आहेत. एकूण 19,250 रुपये त्याने मजुरी वाटप केली आहे. प्रत्येक मजुराला 350 रुपये दिलेले आहेत. त्यामुळे आपण 19,250 ला 350 ने भागूया. भागाकार येतो 55 रुपये. म्हणजेच त्याने 55 मजुराला मजुरी दिली. शंकरकडे रोज 2 वृत्तपत्र आहेत. जर शंकरने एकूण 25 दिवसाचे एका पेपरची वर्गणी 50 रुपये आणि दुसऱ्या पेपरची वर्गणी 125 रुपये दिले तर दोन पेपरच्या किमती किती? एकूण दिवस 25 आहेत. 50 रुपये म्हणजेच वृत्तपत्राची किंमत 2 रुपये. त्यानंतर त्याने 25 दिवसाचे 125 रुपये दिले. 25 5 125 म्हणजे नंतरचा वृत्तपत्र हा 5 रुपयाचा. म्हणजेच 2 आणि 5 रुपये ह्या पेपरच्या किमती असतील. एका फळवाल्याकडे 1,176 संत्री आहेत. त्याने संत्री प्रति डझन 125 प्रमाणे विकलीत तर फळवाल्यास किती पैसे मिळतील? त्याच्याकडे 1,176 संत्री आहेत आणि आपणास डझनाची किंमत सांगितलेली आहे. त्यामुळे एकूण त्याच्याजवळ किती डझन संत्री आहेत हे सुरुवातीला आपणास काढावे लागेल. म्हणून 1,176 / 12. एका डझन मध्ये 12 वस्तू असतात. त्यामुळे आपण इथे 12 ने भागूया. म्हणजेच 98 डझन संत्री त्याच्याकडे आहेत. एका डझनाचे आपणास सांगितले आहे 125 रुपये. त्यामुळे 98 ला आपण 125 ने गुणूया. गुणाकार येतो 12,250. पर्याय क्रमांक 3. पुस्तकाचे एक पान वाचायला 5 मिनिट लागतात तर पुस्तकाचे 5 पाने वाचायला किती मिनिटे लागतील? या ठिकाणी आपणास गुणाकार करावा लागेल. 5 5 25 म्हणजेच 25 मिनिट लागतील. (720/9) या ठिकाणी 9 हा काय आहे? भाज्य भाजक भागाकार बाकी. 9 ने आपण 720 ला भागणार आहोत म्हणून 9 हा या ठिकाणी भाजक आहे. शाळेमध्ये गणवेशाकरिता 10,385 एवढी रक्कम प्राप्त झाली. प्रत्येक गणवेशाची किंमत 155 रुपये आहे तर किती गणवेश विकत घेता येतील? या ठिकाणी आपणास प्रत्येक गणवेशाची किंमत 155 रुपये सांगितलेली आहे तर एकूण रकमेला आपण त्याने भागूया. म्हणजेच 10,385 / 155. भागाकार केल्यानंतर उत्तर येते 67. म्हणजेच 67 गणवेश विकत घेता येतील. एक शेतकरी प्रत्येक गाईला रोज 4 पेंड्या गवत खाऊ घालतो. जर जानेवारीत शेतकऱ्याच्या गवताच्या 744 पेंड्या संपल्या तर शेतकऱ्याकडे किती गाई आहेत? जानेवारी महिन्यामध्ये 31 दिवस असतात. त्यामुळे आपण प्रत्येक दिवसाला त्या शेतकऱ्याच्या किती पेंड्या संपल्या हे काढण्यासाठी 744/31 करूया. म्हणजेच 24. तर शेतकऱ्याच्या एका दिवसात 24 पेंड्या संपल्या. मग एका गाईला त्याने 4 पेंड्या खाऊ घातल्या म्हणून 24 / 4 = 6. तर त्याच्याकडे 6 गाई आहेत. सपनाने तिच्या वाढदिवसाला शाळेत वाटण्यासाठी एका दुकानात 150 रुपयाचे चॉकलेट
व 360 रुपयाची बिस्किटे घेतली व दुकानदाराला 2000 रुपयाची नोट दिली तर दुकानदार सपनाला किती रुपये परत करेल। सपनाने केलेली सुरुवातीला आपण खरेदी काढूया 150 रुपयाची चॉकलेट आणि 360 रुपयाची बिस्किटे म्हणजे एकूण 510 रुपये तिची खरेदी झाली। तिने 2000 ची नोट दिली म्हणून 2000 वजा 510 बरोबर 1490 दुकानदार तिला 1490 रुपये वापस करेल। बाजारात विकण्यासाठी आमराईतून 875 आंबे तोडले। एका लाकडी पेटीत 35 आंबे मावतात तर अशा किती लाकडी पेट्या आणाव्या लागतील? एकूण आंबे 875 आहे, एका पेटीमध्ये 35 बसतात, त्यामुळे आपण 875 ला 35 ने भागूया, भागाकार येईल 25, म्हणजे 25 लाकडी पेट्या आणाव्या लागतील। एका दुकानदाराने 15 रुपये डझन या दराने 3 डझन ब्रश, 10 रुपये दराने 5 डझन पेन विकत घेतले तर त्याने किती रुपयांची खरेदी केली? सुरुवातीला आपण ब्रश पाहूया, 15 रुपये या दराने त्याने 3 डझन म्हणून 15 × 3 बरोबर 45, 10 रुपये दराने 5 डझन पेन म्हणून 10 × 5 बरोबर 50। मग एकूण किंमत काढूया सर्वांची, आता 45 आणि 50 यांची बेरीज करूया 95, म्हणजेच तिने 95 रुपयाची खरेदी केली। एका शेतात आंब्याचे 18 रोपांच्या 4 ओळी व पेरूच्या 20 रोपांच्या 3 ओळी लावल्या तर एकूण किती फळ झाडांची रोपे शेतात लावली? 18 रोपांच्या 4 ओळी आंब्याच्या आहेत, त्यामुळे 18 × 4 बरोबर 72, 18 × 72 आणि पेरूच्या 20 रोपांच्या 3 ओळी आहेत म्हणजे 20 × 3 बरोबर 60। दोघांची बेरीज करूया, 72 आणि 60 बरोबर 132, म्हणजे 132 फळझाडांची रोपे शेतात लावली। खालील आकृतीच्या रंगविलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक कोणता? सुरुवातीला आपण याचा अपूर्णांक पाहूया। या ठिकाणी इथून देखील एक भाग आहे, म्हणजे या आकृतीचे वरचे 4 आणि खालचे 4 असे एकूण 8 भाग केले आहेत आणि रंगवलेले भाग म्हणजे 4 रंगवलेले भाग आणि एकूण 8 भाग केले आहेत, पण आपणास त्याचा सममूल्य अपूर्णांक हवाय, म्हणजे आपण याला 2 ने गुणून पाहूया, अंशाला 2 ने आणि छेदाला देखील 2 ने, तर याचा आपणास सममूल्य अपूर्णांक मिळतो। 4 × 8 आणि 8 × 16 म्हणजे आपणास याचा अपूर्णांक हा मिळतो। तीन छेद 9 चा अपूर्णांक दर्शविणारी आकृती कोणती? 3/9 म्हणजे एकूण केलेले भाग 9 आणि रंगवलेले भाग 3। या ठिकाणी आपणास ह्या आकृतीमध्ये दिसत आहे 3 भाग रंगवलेले आणि एकूण आकृतीचे भाग 9। दोन छेद 3 चा सममूल्य अपूर्णांक दर्शविणारी आकृती कोणती? या ठिकाणी आपणास सुरुवात याचे अपूर्णांक काढून घ्यावे लागतील। 6 रंगवलेले भाग आहेत आणि एकूण आकृतीचे भाग 9 म्हणजे 6/9, या ठिकाणी 3/9, या ठिकाणी 5/9 आणि या ठिकाणी देखील 3/9 हे अपूर्णांक आहेत, पण आपणास 2/3 चा सममूल्य अपूर्णांक हवा, त्यामुळे आपल्याला एखाद्या संख्येने अंशाला आणि छेदाला गुणावे लागेल आणि तेव्हाच आपणास सममूल्य अपूर्णांक मिळतो। या ठिकाणी आपण याला 3 ने गुणून पाहूया, अंशाला देखील 3 ने आणि छेदाला देखील 3 ने, गुणाकार केल्यानंतर पहा
2+6=9 म्हणजेच हा सममूल्य अपूर्णांक आहे। कोणता क्रमांक 1/2 चा सममूल्य अपूर्णांक नाही? सममूल्य अपूर्णांकासाठी आपणास अंश आणि छेद याला सारख्याच संख्येने गुणावे लागते। आपण सुरुवातीला याला 8 ने गुणून पाहूया। 8 × 8 = 16 म्हणजे हा सममूल्य अपूर्णांक आहे। त्यानंतर आपण 2 ने गुणूया। 2+2 = 4 म्हणजे हा देखील सममूल्य अपूर्णांक आहे। त्यानंतर आपण 4 ने गुणून पाहूया। 4+4 = 8 हा देखील सममूल्य अपूर्णांक आहे। मग पुन्हा जर आपण 4 ने गुणले तर 4+4 खाली 8 हवेत, पण या ठिकाणी 16 दिलेले आहेत, म्हणजे हा सममूल्य अपूर्णांक नाही। सोनूच्या आईने एका पोळीमधील सोनूला 2/4 पोळी वाढली व छोटूला 1/2 पोळी वाढली, तर खालीलपैकी कोणते वाक्य योग्य राहील? 1. छोटूला कमी पोळी वाढली, दोघांना सारखी पोळी वाढली, सोनूला जास्त पोळी वाढली, छोटूला जास्त पोळी वाढली। या ठिकाणी 2/4 आणि 1/2 2 हे दोन्ही सममूल्य अपूर्णांक आहेत। जर 1/2 ला 2 ने गुणले तर 2+1 = 2 आणि 2+2 = 4 म्हणजे हे सममूल्य अपूर्णांक आहेत, तेव्हा दोघांनाही सारखीच पोळी वाढली। 1/3 हा अपूर्णांक खालीलपैकी कोणत्या आकृतीद्वारे दाखवता येईल? 1/3 म्हणजे 3 सारखे भाग आणि त्यापैकी एक रंगवलेला भाग। या ठिकाणी ह्या 2 आकृतीमध्ये 3 भाग केलेले आहेत आणि 1 भाग रंगवलेला आहे, पण आपणास हे उत्तर बरोबर आहे, कारण या ठिकाणी जे गोलाचे 3 भाग केलेले आहेत ते समान नाही, या ठिकाणी त्रिकोणाचे जे भाग केले आहेत ते समान आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2। सुनीता शाळेतून येताना 18:55 झाले तर घड्याळामध्ये कोणता कोण तयार होईल? 24 तासाच्या घड्याळाप्रमाणे 18 म्हणजे 6:55 झालेले आहेत, तर त्यावेळी घड्याळामध्ये विशाल कोण तयार झालेला असेल? घड्याळामध्ये 9:45 कोणता कोण तयार होतो? 9:45 म्हणजे लहान काटा 10 थोडासा मागे असेल, म्हणजे 10 पूर्ण वाजले नसल्यामुळे, आणि मोठा काटा म्हणजे मिनिट काटा हा 9 असेल, थोडक्यात याप्रमाणे म्हणजे लघु कोण तयार होतो। धन्यवाद। पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब अवश्य करा। जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स मध्ये कळवा।